पाचारण केलं पाहिजे मग हरकत नाही तसं असेल मला एकाएकी हात देण्याचे कारण त्याला सुद्धा कशा तऱ्हेचे कारण आहे तुला अन्नामधून केव्हाही क्रिया घडत नाही यासाठी ही बाळ तुला कशाला हात दिला माहित आहे का एक बालपणापासून एका निष्ठेने भक्ती करणारा तो माझा भक्त प्रगलासूर त्याने माझ्या भक्तावर संकट उभारून आणलं आहे ते संकटाचं निरीक्षण करण्यासाठी तुझं मी या ठिकाणी पाचारण केलं आहे काही ते संकट आहे विश्वावरून दूर करण्यासाठी मी तत्पर होत आहे मग सांग आई कोण असा संकट केले आता मी राहणारा तो प्रगलासूर या विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक भक्त भक्त आहे भक्त म्हणून नटला गेलाय प्रत्येक देवताची भक्ती करतो तुझा भक्त वृत्ती लोकांच्या ठिकाणी धावून आवाचा भक्त देवा एक निष्ठाने तुझी भक्ती करतोय तुझी भक्ती करतोय देवा मला सांग रे त्याच्या जीवनाला अनिष्ट आलंय ते अनिष्ट तुला दूर केलं पाहिजे तो कुठे हे मी तुला दाखवलं आहे माझ्या समोर रे उशना पुढचा जरूर पाहत ये
फसविण्याचं कर्तव्य केला. महाराजांनो माझा मृत्यू सांगितला. शिवानी शक्ती एक वेळ होईल. हा. एकाकी होईल शक्ती निर्माण त्यावेळी अरे घडविलंच मी. हे